बघायला जा मग तुला समजेल. पंचावन्न मुद्द्याला भला मोठा दे माझ्यावर प्रेम करते तर एवढी नगरी जमते. मावशीला बोल आलेला कुठून जाणार कुठे तुम्ही आलेला कुठून जायचं कुठं काय बोलला मावशी म्हणतो तुम्ही आलेला कुठून जायचं कुठं. मथुरेचा रस्ता बरोबरी जाय. अगं ह्या रस्त्याने तुला जाता येणार नाही. अगं हा नऊ उभा केली ना हा कोण म्हणजे ह्याला तू ओळखलेलं नाही. अगं हा यमाजी हा म्हणजे यमाचा दूत. या रस्त्याने तुला अजिबात जाता येणार नाही. अगं हा ताना